मित्रा, एक झाकणभर घेऊन टाक. हो, कप सिरप घेतो आणि झोपतो. प्रेझेंटेशन गेलं ते लावत. खोकला आता, आराम कधी? कफ सिरप मला झोपायचं नाहीये. बहुतांश कफ सिरप तुम्हाला झोपवू शकतात. म्हणूनच घ्या क्लिनिकली टेस्टेड डाबर हनी टस्ट, ज्यामध्ये अजस्टमत, वाघवानुसा, मध आणि तुळशीची आयुर्वेदिक शक्ती, जी मिनिटांमध्ये देते खोकल्यापासून आराम न झोपवता. तर खोकला जेव्हा, हनी टस्ट तेव्हा.